Hello friends, very good morning to all of you again. Let us continue the next second half part of this chapter, that is compounds with medicinal properties. Before studying this, one section is there in your textbook. Can you tell? Let us go. First question. What type of medicine is applied to a bruise? What do you mean by this word bruise? In Marathi, bruise means जखम. ज्यावेळेस तुम्हाला जखम होते त्यावेळेस कोणत्या प्रकारचे मेडिसिन्स तुम्ही अप्लाय करता? येस, करेक्ट आन्सर. आपण घरात असलेली टर्मरिक यूज करतो, अँटीसेप्टिक्स असतील आपल्या घरामध्ये ते यूज करतो. ओके, लेट अस स्टडी द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. ट्रीटमेंट फॉर लाईट ब्रुसेस इज मिनिमल अँड मे इन्क्लूड RICE, that is rest, I for immobilize, C for cold and E for elevate. Painkillers, later in recovery, light stretching exercises, particularly immediate application of ice while elevating the area may reduce or completely prevent swelling by restricting blood flow to the area and preventing internal bleeding. Rest and preventing re-injury is essential for rapid recovery. काय सांगितलं यामध्ये की जेव्हा कधी जखम होते आपल्या शरीरावरती तेव्हा आपण कंपल्सरी अगोदर जर कोल्ड वॉटर किंवा आईस अप्लाय केलं तर डेफिनेटली त्याचा आपल्याला फायदा होतो आणि आईस अप्लाय केल्यानंतर जखम धुवून निघते. त्याच पद्धतीने कोणत्याही प्रकारचं स्वेलिंग होत नाही, कोणत्याही प्रकारचं इन्फ्लमेशन होत नाही, ते टाळलं जातं आणि शक्यतो पुन्हा री-इंजुरी होऊ नये म्हणून रेस्ट घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सो रेस्ट अँड प्रिव्हेंटिंग री-इंजुरी इज द इसेन्शियल फॉर रॅपिड रिकव्हरी. लवकरात लवकर जर बरं व्हायचं असेल तर पुन्हा ती री-इंजुरी होऊ नये म्हणून काळजी घेणं आणि आराम करणं हे आपल्या हातात आहे. नाव द सेकंड क्वेश्चन इज, वेन इज अन अँटीपायरेटिक ड्रग यूज्ड? अँटी मीन्स अपोजिंग ॲक्शन, पायरा मीन्स हीट, म्हणजे टेम्परेचरच्या अगेन्स्ट ॲक्शन करणारं ड्रग कोणतं आहे किंवा ते कधी यूज केल्या जातं असा प्रश्न विचारला आहे. सो ॲन अँटीपायरेटिक ड्रग इज यूज्ड टू रिड्यूस फीवर, दॅट इज इट लोअर्स बॉडी टेम्परेचर वेन अ फीवर इज प्रेझेंट. ज्यावेळेस आपल्याला ताप आलेला असतो, ज्यावेळेस आपल्या बॉडीचं टेम्परेचर हाय असतं त्यावेळेस बॉडी टेम्परेचर रिड्यूस करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी जे ड्रग किंवा मेडिसिन वापरले जातात त्यांना अँटीपायरेटिक ड्रग्ज असं म्हणतात. थर्ड क्वेश्चन इज देअर, व्हॉट इज मीन्ड बाय द ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक? ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक म्हणजे काय? आता जनरली जेव्हा पण कधी आपण आजारी पडतो त्यावेळेस आपल्याला कोणी जर विचारलं की अरे तू आजारी होतास, मग डॉक्टरांकडे गेला होतास का, औषधं घेतलीस का? आपलं एक कॉमन आन्सर असतं, हो डॉक्टरांकडे गेलो होतो, खूप हेवी अँटीबायोटिक्स दिले डॉक्टरांनी, त्यामुळे आता मला झोप येते आहे किंवा माझी भूक वाढली आहे वगैरे. आपल्याला जे सिम्पटम्स दिसतात आपण सांगतो. आपण वर्ड यूज करतो बघा, हायर अँटीबायोटिक्स, हेवी अँटीबायोटिक्स, हाय डोस. मग हे अँटीबायोटिक्स हा शब्द आपण नेहमी वापरतो, पण याचा अर्थ माहिती आहे का आपल्याला? नाही माहीत एक्झॅक्टली अर्थ काय होतो ते. तो अर्थ आपण उद्याच्या लेक्चरमध्ये शिकणारच आहोत. पण त्यापूर्वी अँटीबायोटिक्स किती प्रकारचे आहेत? देअर आर 2 टाईप्स ऑफ अँटीबायोटिक्स. वन इज गिवन हिअर, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक, अँड डेफिनेटली द अदर इज नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. करेक्ट. मग आता ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक म्हणजे काय? बघा आन्सर. द अँटीबायोटिक्स विच आर इफेक्टिव्ह अगेन्स्ट both gram positive and gram negative bacteria are known as broad spectrum antibiotics. असे अँटीबायोटिक्स की जे ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह अशा दोनही प्रकारच्या बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट काम करतात त्यांना ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स असं म्हणतात. आणि तुमच्या माहितीसाठी एक पॉईंट एक्स्ट्रा दिला आहे मी इथे. अ कॉमनली यूज्ड ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक इज एम्पिसिलिन. जे आपण खूप कॉमनली यूज करतो ते अँटीबायोटिक कोणतं आहे? एम्पिसिलिन. नाव द फोर्थ क्वेश्चन इज, व्हॉट इज द ॲक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ सिन्नामोन बार्क? सिन्नामोन बार्क म्हणजे काय रे? एक प्रकारचं ऑइल आहे, त्याचा ॲक्टिव्ह कंपोनंट काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. द मेन कंपोनंट ऑफ सिन्नामोन बार्क ऑइल इज द ॲरोमॅटिक अल्डिहाइड 3-phenyl 2-E-propanol, अल्सो कॉल्ड सिन्नामल्डिहाइड. आता वरचं नाव नाही लक्षात राहणार, पण खालचं नाव लक्षात ठेवा. द ॲक्टिव्ह कंपोनंट प्रेझेंट इन सिन्नामोन बार्क इज वन ऑफ द टाईप ऑफ अल्डिहाइड नोन ॲज सिन्नामल्डिहाइड.
which is a chemical compound that gives a specific spicy aroma and flavor of cinnamon, and it also have an anti-tyrosinase activity. म्हणजे थोडक्यात एकच वाक्य लक्षात ठेवा या सगळ्यामध्ये की सिन्नामोन बार्क ऑइल जे आहे तर त्यातला ॲक्टिव्ह प्रिन्सिपल किंवा ॲक्टिव्ह कंपोनंट कोण आहे, सिन्नामल्डिहाइड, की ज्याच्यामुळे त्याला काय मिळतं, एक स्पायसी ॲरोमा आणि सिन्नामोन फ्लेवर मिळतो. ओके. नाव द नेक्स्ट, ड्रग अँड केमिकल. वी हॅव टू डिस्टिंग्विश बिटवीन ड्रग अँड केमिकल. सगळ्यांना माहीत असेल ड्रग आणि मेडिसिनमधला ड्रग आणि मेडिसिनमधला फरक काय आहे. ड्रग म्हणजे जे क्रॉनिक डिसिजेस असतात, जे दीर्घकाळ असतात, त्यांच्यासाठी ट्रीटमेंट करण्यासाठी जे यूज केलेले केमिकल्स आहेत त्यांना ड्रग्ज असं म्हणतात. ओके. आणि जे साधे आजार आहेत किंवा छोटे आजार आहेत ज्याला आपण इलनेस असं म्हणतो, तर त्यांच्या अपोजिट यूज केले जातात, त्याला मेडिसिन असं म्हणतात. थोडक्यात मेडिसिन हे पर्पजफुली यूज केले जातात आणि त्यामध्ये त्यांची ॲक्शन जी आहे, तर त्यांच्यामध्ये जे छोटे आजार असतात, इलनेस असतात, त्याच्या अपोजिट जे केमिकल यूज केले जातात त्याला आपण मेडिसिन म्हणतो. म्हणजे मेडिसिनला एक स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी असते. थोडक्यात मेडिसिन हे ट्रीटमेंटसाठी, प्रिव्हेन्शनसाठी आणि डायग्नॉसिससाठी यूज केले जातात. ओके. बघूयात आपण केमिकल डेफिनेशन्स काय आहेत ड्रग आणि मेडिसिनच्या. अ केमिकल विच इंटरॅक्ट्स with biomolecules such as carbohydrates, lipids, proteins and nucleic acid and produces a biological response is called drug. Okay, while a drug having therapeutic and useful biological response is used as medicine. So remember, there is definitely difference between drug and medicine. One of the point you also have to remember, medicines are used in diagnosis, prevention and treatment of a disease. आत्ताच मी सांगितलं होतं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी. नाव द नेक्स्ट आर्टिकल इज डू यू नो. पुस्तकात दिलं आहे बघा. हा पहिला पॅरेग्राफ जो आहे तो पुस्तकात दिलेला आहे आणि दुसरा पॅरेग्राफ मी तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज म्हणून प्रोव्हाइड केला आहे. बघूयात आपण काय माहिती आहे का असं विचारलं आहे त्यांनी. The drug manufacturing companies usually have a patent for drugs which are sold with the brand name. After the expiry of patent, the drug can be sold in the name of its active ingredient. These are called generic medicines. काय सांगितलं आहे त्यांनी की कोणतंही ड्रग जेव्हा मार्केटमध्ये येतं तेव्हा एका ब्रँड नेमने सोल्ड केलं जातं. म्हणजे काहीतरी त्याला एक ब्रँड नेम दिलेलं असतं आणि त्याच कंपनीचं ब्रँडेड मेडिसिन आपण नेहमी यूज करतो. जसं कपडे विकत घेताना आपण ब्रँडेड कंपन्यांचे घेतो, राईट. कोणतेही फूड प्रॉडक्ट्स असतील ब्रँडेड कंपन्यांचेच घेतो आपण. त्या पद्धतीने मेडिसिनसुद्धा ब्रँडेड कंपन्यांचेच घेतो आपण. मग कालांतराने काही मेडिसिन असे असतात की त्यांच्यामध्ये ब्रँड नेम नाही आहे पण कंटेंट तेच आहे. असे मेडिसिन्स जेनेरिक मेडिसिन्स म्हणून ओळखले जातात. तुमच्या माहितीसाठी आणखी एक पॅरेग्राफ दिला आहे बघा. जेनेरिक ड्रग्ज आर कॉपीज ऑफ ब्रँड नेम ड्रग्ज दॅट हॅव एक्झॅक्टली द सेम डोसेज, इंटेंडेड यूज, इफेक्ट्स, साईड इफेक्ट्स, route of administration, risks, safety and strength as the original drug. In other words, their pharmacological effects are exactly the same as those of their brand name counterparts. म्हणजे जे जेनेरिक मेडिसिन्स आहेत ते जेनेरिक मेडिसिन्स चांगले असतात की नसतात, वापरले पाहिजेत की नाही असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. स्वस्त औषधं जरी असतील तरी पण जेनेरिक मेडिसिन्स हे चांगलेच असतात. जर ब्रँड नेम मेडिसिन्सला साईड इफेक्ट असतील तर जेनेरिक मेडिसिनला पण साईड इफेक्ट असू शकतात. पण ब्रँडेड मेडिसिन्स जेवढे उपयोगी आहेत तेवढेच जेनेरिक मेडिसिन्ससुद्धा उपयोगी आहेत. सो अ पेशंट कॅन यूज व्हेरी वेल द जेनेरिक मेडिसिन अल्सो. म्हणजे कोणताही पेशंट जेनेरिक मेडिसिनसुद्धा यूज करू शकतो. त्याचे पण तेवढेच फायदे आहेत जेवढे ब्रँडेड मेडिसिन वापरण्याचे आहेत. ओके, ठीक आहे. पुढे जाऊयात आपण नेक्स्ट पार्टकडे. आणि आता या चॅप्टरमधले काही मेडिसिनल कंपोनंट्स दिलेले आहेत आपल्याला स्टडीसाठी. त्यातलं फर्स्ट दिलं आहे बघा, ॲनाल्जेसिक्स अँड अँटीपायरेटिक्स.